राष्ट्रवादी विजन सेलची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पुन्हा राष्ट्रवादी माजी शहराध्यक्ष विजय एंटी सेल रुपेश कुमार भोसले, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पक्षनिरीक्षक शेखर माने यांच्याशी बंद दाराआड 15 मिनिटे चर्चा करणारा कार्यकर्ताचा निर्णय घेऊन पक्ष आणि प्रदेशाध्यक्ष यापुढे आम्ही तुमच्या पाठीशी जातीने लक्ष घालणार. शेखर माने रुपेश भोसले यांच्या कामाचं याप्रसंगी कौतुक करण्यात आले. भारत जाधव, संतोष भाऊ पवार, महेश कोटे, सुधीर खरटमल हे देखील यापुढे लक्ष देणार आहेत. यावेळी रुपेश कुमार भोसले यांचा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते प्रवेश झाला. यावेळी विमाना वाघमारे यांचाही पक्ष प्रवेश झाला. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि रुपेश कुमार भोसले यांना एक महत्त्वपूर्ण शब्द दिला. गेल्या 4-5 दिवसाखाली मी भाजप प्रवेश केला होता. आज या ठिकाणी आदरणीय जयंती पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, शहराचे अध्यक्ष भारत जाधव, संतोष भाऊ पवार, पक्षाचे निर्देशक शेखरजी माने, महेशजी कोटे, सुनीलजी खरडमल यांनी या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांसोबत चर्चा केली आणि त्या ठिकाणी मलाही त्या ठिकाणी चर्चा बोलवलं आणि प्रदेशाध्यक्ष चर्चा करताना सांगितलं की बाबा तुम्ही पक्षाचं काम आजपर्यंत निष्ठेने केलात, इथून पुढेही करावं आणि तुमच्यावर अन्याय होणार नाही हा माझा शब्द आहे. इथून पुढे तुम्ही काम चांगलं करा, जोमानं करा आणि काम करणाऱ्या व्यक्तींनी असा निर्णय घेऊ नये. काम करणाऱ्या व्यक्तीलाच पक्ष न्यायालय असतो, त्यामुळे तुम्हाला तुमच्यावर अन्याय होणार नाही असं प्रदेशाध्यक्ष सांगितले. त्या चर्चामध्ये या ठिकाणी सफलता आलेली आहे आणि निश्चितपणे इथून पुढे आम्ही सर्वजण जोमाने काम करू, पक्ष वाढवण्यासाठी काम करू आणि या ठिकाणी पक्षाचं काम निश्चितच आम्ही वाढवून पक्ष जोमाने काम करतो. तुमच्यासोबत आहोत आम्ही सर्व. तुम्हाला आश्वासन देतो की तुमच्यावर अन्याय होणार नाही असा शब्द आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, शहराचे अध्यक्ष भारत जाधव, तसेच संतोष पवार आणि पक्षाचे अध्यक्ष शेखर माने यांनी शब्द दिलेला आहे आणि इथून पुढेही जोमाने काम करू आणि निश्चितपणे त्या ठिकाणी काम करत पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करू.